डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एक लिंक मिळेल. लिंकवर क्लिक केल्यावर ती ब्राउझरमध्ये ओपन होईल. ब्राउझरमध्ये ओपन झाल्यावर इथं PLP फाईल मिळेल खाली. त्याच्यावर क्लिक केल्यावर ती डाउनलोड करून घ्यायची. क्रोम ब्राउझरवरून इथं असं डाउनलोडचं बटन आहे, त्याच्यावर असं क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर आपली डाउनलोडिंग सुरू होईल. आपली डाउनलोडिंग सुरू झालेली आहे. डाउनलोडिंग पण झालं. त्यासाठी आता तुम्हाला याच्यात जाऊन एक झेडची ॲप घ्यायचं प्ले स्टोरवरून. त्यानंतर डाउनलोडमध्ये जायचं. डाउनलोडिंग गेल्यामध्ये त्यात आपली रॉयल बलून अशी झिप फाईल असेल. हे बघा आपली झिप फाईल असं दाबायचं. इथं एक्सट्रा करायचं. झिप फाईलला पासवर्ड दिलेला आहे, तो पासवर्ड व्हिडिओमध्ये आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. इथं करून असं ओके करायचं. ओके केल्यानंतर आपली झिप फाईल एक्सट्रॅक्ट झालेली आहे. त्यानंतर पिक्सेल ॲप घ्यायचं प्ले स्टोरवरून. थ्री डॉट दिसेल, 3 डॉटवर क्लिक केल्यानंतर 3 डॉटवर क्लिक करायचं. तिथं ओपन PLP फाईल दाखवेल, त्याच्यावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर इथं वरती क्लिक करायचं. त्यानंतर असं स्क्रॉल डाऊन करायचं. इथं रॉयल बलूनची अशी फाईल दाखवेल, त्याच्यावर क्लिक करायचं. इथं ओपन ॲड करायचं. बॅक घ्यायचं. अशी आपली फाईल येईल. त्यासाठी तुम्हाला अजून एक ॲप डाउनलोड करायची. त्याचं नाव आहे इंडियन फॉन्ट. हे असे ॲप आहे बघा, असे ॲप आहे. त्यानंतर आपल्याला जे मटेरियल लागतं ते पहिले लिहून घ्यायचं, टायपिंग करून घ्यायचं. असं क्लिक करायचं. कॉपी करून त्याची इंडियन फॉन्ट ॲप आहे त्यात जायचं. इंडियन फॉन्ट ओपन झाल्यानंतर त्यातलं जे सगळ्यात पहिलं ऑप्शन आहे ते दाबायचं. पेज झाल्यानंतर युनियन कोड घ्यायचा, इथून कॉपी करून घ्यायचं. त्यानंतर बॅक जायचं. बॅक गेल्यानंतर आपलं जे पिक्सेल ॲप आहे ते ओपन करायचं. ओपन झाल्यानंतर साईडला क्लिक करून त्याच्यावर क्लिक करून जे आपलं नाव चेंज करायचं आपल्याला, तर कोणतं नाव चेंज, समजा हे नाव आहे. याच्यावर क्लिक करून दोनदा क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर इथं असं डिलीट करून जे तुम्हाला नाव लिहायचं ते पहिले इंडियन फॉन्टमध्ये मराठी टायपिंग करून लिहायचं. त्यानंतर इथं असं पेस्ट करायचं. पेस्ट झाल्यानंतर हे असं आपलं नाव येईन बघा. तर तुम्हाला असं जे लागतं त्यात सगळं असं ॲड करून आपलं इथून डाउनलोड करून घ्यायचं. हे झाले तुमचं बॅनर एडिटिंग. तर शेअर करा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.